नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. के स्कीमचं बेसिक सायन्स केमिस्ट्रीचा पहिला चॅप्टर आपण बघत आहोत, केमिकल बॉन्डिंग. याच्या आधीच्या 2 भागांमध्ये आपण इंडियन केमिस्ट्री, त्यानंतर बेसिक कन्सेप्ट ऑफ इलेक्ट्रॉनिक थिअरी ऑफ व्हॅलन्सीमध्ये स्टेबल कॉन्फिगरेशन, ऑक्टेट रूल, व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स बघितले. त्यानंतर टाईप्स ऑफ व्हॅलन्सी बघितले, वेगवेगळ्या टाईपचे बॉन्ड्स कसे तयार होतात ते बघितलं. त्यानंतर आता आपण डिटेल वेगवेगळ्या टाईप्सचे बॉन्ड आणि त्याचे एक्झाम्पल आणि प्रॉपर्टीज बघतोय. त्यामध्ये आपलं दुसऱ्या भागामध्ये झालं इलेक्ट्रोव्हॅलंट बॉन्ड, हाऊ इट इज फॉर्म अँड एक्झाम्पल, प्रॉपर्टीज. त्याच्यानंतर कोव्हॅलंट बॉन्ड 3 टाईपचे, सिंगल बॉन्ड, डबल बॉन्ड, ट्रिपल बॉन्ड, त्याचे एक्झाम्पल आणि प्रॉपर्टीज, आणि त्याच्यावर कुठल्या प्रकारचे MCQs येऊ शकतात हे पण आपण बघितलं. आता आपण बघणार आहोत तिसऱ्या टाईपचा बॉन्ड, कोऑर्डिनेट बॉन्ड, किंवा याला डेटिव्ह बॉन्ड असंही म्हणतात. याच्यावरच पहिला क्वेश्चन येतो, विच टाइप ऑफ बॉन्ड इज नोन ॲज डेटिव्ह बॉन्ड? इट इज कोऑर्डिनेट बॉन्ड. नाउ सी हाउ कोऑर्डिनेट बॉन्ड इज फॉर्म. इट इज डिनोटेड बाय ॲरो. इथे जो ॲरो दिसतोय, हा ॲरो जो आहे तो ॲरो इंडिकेट करतो की याच्यामध्ये H3O मध्ये कोऑर्डिनेट बॉन्ड आहे. त्यानंतर पुढे बघू आपण एक्झाम्पल, फॉर्मेशन ऑफ अमोनियम क्लोराईड. अमोनियम क्लोराईडमध्ये हायड्रोजन आयन जो आहे तो हायड्रोजन आयन तयार होतो. इट इज ॲक्ट ॲज ॲक्सेप्टर, आणि अमोनिया जो आहे इट इज ॲक्ट ॲज अ डोनर. अमोनिया त्याच्याकडचे 2 इलेक्ट्रॉन्स हायड्रोजनला देऊन टाकतो, म्हणून तो डोनर असतो आणि हायड्रोजन ॲक्सेप्टर असतो. अशा पद्धतीने हा कोऑर्डिनेट बॉन्ड तयार होतो. आणि ज्या ॲटमकडून इलेक्ट्रॉन्स पेअर ट्रान्सफर होते तिकडनं ॲरो स्टार्ट होतो डोनरकडे, ॲक्सेप्टरकडे, सॉरी. कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ कोऑर्डिनेट बॉन्ड किंवा डेटिव्ह बॉन्ड किंवा डेटिव्ह कोऑर्डिनेट कंपाऊंड्स. द मेल्टिंग पॉइंट अँड बॉइलिंग पॉइंट ऑफ दिस कंपाऊंड्स have intermediate value between electrovalent and covalent compound. इलेक्ट्रोव्हॅलंट आणि कोव्हॅलंट कंपाऊंडच्या मध्ये यांचा मेल्टिंग पॉईंट, बॉइलिंग पॉईंट असतो. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जी प्रॉपर्टी आहे ती आहे सेकंड, धिस बॉन्ड इज डायरेक्शनल बॉन्ड. याच्यावर पण MCQ होतो. यापैकी खालीलपैकी कुठला बॉन्ड डायरेक्शनल बॉन्ड आहे किंवा कुठला बॉन्ड डायरेक्शन इंडिकेट करतो, तर तो असतो कोऑर्डिनेट बॉन्ड. दे आर स्लाइटली सोल्युबल इन वॉटर. This is third property which is important. Then next type, fourth type of bond is hydrogen bond. Hydrogen bond is the attractive force between hydrogen atom attached to electronegative atom. इलेक्ट्रोनेगेटिव्ह ॲटम मध्ये ऑक्सिजन, नायट्रोजन, फ्लोरीन पैकी एक पाहिजे, आणि हायड्रोजन यांच्यामधला जो बॉन्ड असतो त्याला हायड्रोजन बॉन्ड म्हणतात. हायड्रोजन बॉन्ड इज रिप्रेझेंटेड बाय डॉटेड लाईन. याच्यावर पण क्वेश्चन येतो किंवा मॅच द पेअरमध्ये हे विचारलं जाऊ शकतो. हायड्रोजन बॉन्ड इज इंडिकेटेड बाय व्हॉट, कोऑर्डिनेट बॉन्ड इज इंडिकेटेड बाय व्हॉट, असे क्वेश्चन्स येऊ शकतात. देर आर 2 टाइप्स ऑफ हायड्रोजन बॉन्ड. फर्स्ट इज इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्ड अँड सेकंड इज इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्ड. इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डमध्ये 2 वॉटरचे मॉलिक्युल्स जे आहेत, हा एक वॉटरचा मॉलिक्यूल आहे, हा एक मॉलिक्यूल आहे, याच्यामधला ऑक्सिजन आणि याच्यातला हायड्रोजन, याच्यामध्ये जो बॉन्ड आहे तो असतो हायड्रोजन बॉन्ड, आणि हा जो बॉन्ड आहे हा आहे कोव्हॅलंट बॉन्ड. त्यानंतर इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डमुळे बॉइलिंग पॉईंट ऑफ वॉटर जो असतो तो इन्क्रीज झालेला असतो. हा MCQ खूप वेळा आलेला आहे आतापर्यंत MSBTEला. Boiling point of water increases due to presence of which type of bond? It is hydrogen bond, which is shown by dotted line. Then intermolecular hydrogen bond in HF. हा हायड्रोजन बॉन्ड आहे आणि हा सिंगल कोव्हॅलंट बॉन्ड आहे. त्याच्यानंतर इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्ड. इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्ड इज फॉर्म when hydrogen atom is in between the 2 highly electronegative atoms present within the same molecule. याच्यामध्ये हा डिफरन्स आहे. तिथे वेगवेगळे मॉलिक्युल्स होते, इकडे सेम मॉलिक्युल्स आहे. इंटरमॉलिक्युलरमध्ये वेगळे असतात, इंट्रामध्ये सेम मॉलिक्युलमधला ऑक्सिजन आणि हायड्रोजन याच्यातला जो बॉन्ड असतो त्याला इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्ड म्हणतात. फॉर एक्झाम्पल ऑर्थोक्लोरोफिनॉल. दिस इज हायड्रोजन बॉन्ड बिटवीन this
hydrogen and this oxygen, this hydrogen and this chlorine. Then characteristics of hydrogen bonded compound. The hydrogen bond is one of the strongest intermolecular force of attraction. तो इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन मधला स्ट्रॉंगेस्ट असतो, पण वीकर दॅन कोव्हॅलंट और आयोनिक बॉन्ड. आयोनिक किंवा कोव्हॅलंट बॉन्डपेक्षा तो वीक असतो. इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग इज रिस्पॉन्सिबल फॉर हाय बॉइलिंग पॉइंट ऑफ वॉटर. वॉटर accumulates in cells of animals and plants due to hydrogen bond. याच्यावर पण MCQ खूप वेळा आलेला आहे. वॉटर accumulates in cells of plants and animals due to which bond असं विचारलं जातं. ड्यू टू हायड्रोजन बॉन्ड. देन स्ट्रेंथ ऑफ सिमेंट कॉन्क्रीट इज ड्यू टू हायड्रोजन बॉन्ड. याच्यावर पण MCQ आलेला आहे की कॉन्क्रीटमध्ये वॉटर टाकल्यानंतर त्याची जी स्ट्रेंथ वाढते ती हायड्रोजन बॉन्डमुळे वाढते. Then next is metallic bond. Metallic bond is the type of bonding found in metallic elements. Naturally metallic bond आहे म्हटल्यावर metallic elementsच असणार. This is the force of attraction between positively charged ions. Positively charged ions जे आहेत त्यालाच कर्नेल्स असं म्हणतात. कर्नेल्स आणि डिलोकलाइज इलेक्ट्रॉन्स जे असतात याच्यातला फोर्स ऑफ अट्रॅक्शन जो असतो त्याला मेटॅलिक बॉन्ड म्हणतात. Metallic bond refers to interaction between delocalized electrons and the metal nuclei. Example of metallic bond. इथे बघा पॉझिटिव्ह आयन्स आणि हे डिलोकलाइज इलेक्ट्रॉन्स किंवा त्याला सी ऑफ इलेक्ट्रॉन्स असे म्हणतात. याच्यावर पण क्वेश्चन विचारला जातो. द बॉन्ड फॉर्म बाय positive ions or kernels and delocalized electrons is which type of bond, or in which type of bond delocalized electrons or sea of electrons are present असं विचारलं जातं. Characteristics of metallic compound. Metallic crystals are hard as well as soft. जसं पोटॅशियम सोडियम हे सॉफ्ट मेटल्स आहेत, बाकीचे मेटल्स हार्ड असतात. दे आर गुड कंडक्टर ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी. दे हॅव मेटॅलिक लस्टर. दे आर मॅलेबल डक्टाईल. सगळ्या मेटलच्याच प्रॉपर्टीज आहेत याच्यामध्ये. The strength of metallic bond increases with number of valence electron and decreases in size of atom. Example, all metals like copper, iron, aluminum and their alloys. Then next is intermolecular force of attraction. It was discovered by van der Waals and was named as van der Waals force of attraction. It is the weak force of attraction between which exists between the molecules. दोन मॉलिक्युल्स मधला जो वीक फोर्स ऑफ अट्रॅक्शन असतो त्याला इंटरमॉलिक्युलर किंवा वॉन डर वॉल फोर्स ऑफ अट्रॅक्शन असं म्हणतात. देन फॉलोइंग 4 फॅक्टर्स अफेक्ट वॉन डर वॉल फोर्स. मॉलिक्युलर साइज, नंबर ऑफ electrons, then average distance between two molecules and surface area of molecule. Then 4 types of intermolecular forces. First is dipole-dipole, then ion dipole, then dispersion force. It is also known as London dispersion force and hydrogen bond. याच्यातला हायड्रोजन बॉन्ड जो आहे तो वॉन डर वॉल फोर्सेस मधला सगळ्यात स्ट्रॉंग फोर्स असतो आणि डायपोल डायपोल सगळ्यात वीक फोर्स असतो. In next lecture we will see molecular arrangement in solid, liquid and gases and different types of solids, crystalline, amorphous. Thank you.